नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग। स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, उद्या दिनांक 27 एक भव्य दिवस, एक आदत एक बैल असं मैदान पार पाडणार आहे। हे मैदान आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान उद्या पार पाडणार आहे। तर मित्रांनो, या मैदानाचे अपडेट असे आहे की हे मैदान महाराष्ट्राचा देव, ज्या बैलाची ओळख आहे असा सोन्या 50-50 केसरी म्हणून ह्या मैदानाची ओळख असणार आहे मित्रांनो। तर मित्रांनो, हे मैदान उद्या असून या मैदानाची नोंद पूर्णपणे बंद झालेली आहे आणि या मैदानाचे आपल्याला माहीतच असेल, आता अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेचे नियम लागू झालेले आहेत। या नियमाचे पालन करून आज संध्याकाळी ठीक 6 वाजता सोन्या 50-50 केसरी या मैदानाचे जेवढ्या पण गाड्या नोंद झालेल्या आहेत त्यांचे गट काढण्यात येणार आहे। कारण की हा नियम अतिशय सुंदर असा पार पाडलेला आहे की गट आदल्या दिवशी काढले की मैदान हे लवकर पार पडतं आणि लवकर मैदान चालू झालं की लवकर मैदान संपत असतं। त्यामुळे या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाला खरंच मानाचा सन्मान। तर मित्रांनो, अत्यंत नामांकित नंदी, गोरगरिबांची नंदी, सर्वसामान्यांची नंदी किंवा मोठ्यांची नंदी या मैदानामध्ये भाग घेणार आहेत। कारण की या मैदानाचे नावच असे आहे की सोन्या 50-50 केसरी। कारण की आता सोन्यानं जरी या पळण्याचा निर्णय मागे घेतलेला असला तरी सोन्याची दहशत कायम ही होणारच आहे, कारण की त्यानं नाव केलं आहे। त्यामुळं उद्या ही सोन्या 50-50 केसरीचं मैदान कसं पार पडतं यावर सर्वांचं लक्ष आहे मित्रांनो। त्यामुळं आज संध्याकाळी 6 वाजता ऑनलाईन नोंद झालेल्या सर्वांचे गट काढण्यात येणार आहे। ठीक 6 वाजता अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या मार्गदर्शनाखाली हे गट काढण्यात येणार आहे। त्यानंतर मित्रांनो, आपला सर्वांचा लढका मावळ मुळशीची आन बान शान बाकासुरसुद्धा या मैदानात उपस्थित राहणार आहे मित्रांनो। आणि दुसरी गोष्ट, एक आकर्षण म्हणून बाकासूर आणि सोन्याचा उद्या या मैदानावर फेरासुद्धा काढण्यात येणार आहे मित्रांनो। कारण प्रेक्षकांच्या खूप मनात होतं की बाबांनो, सोन्या संन्यास घेण्याच्या अगोदर बाकासूर आणि सोन्या पळायला पाहिजे। नक्कीच सोन्या आणि बाकासूर उद्या आपल्याला फेऱ्याला पळताना दिसणार आहे आणि अखंड महाराष्ट्राच्या मनातलं एक स्वप्न पूर्ण होणार आहे मित्रांनो। या ही दोन जोडी एकत्र येण्यासाठी अनेक लोकांनी कष्ट घेतले आहेत, म्हणजे बाकासूरचे नियोजनकर्ते आपले रणजित सर, मोहिलशेठ धुमाळ, जयशल पाटील असे अनेक दिग्गज एकत्र येऊन ही जोडी फेऱ्यासाठी पळण्यासाठी प्रयत्न केला, त्यासाठी मनपूर्वक त्यांचं आभार। तर मित्रांनो, बघूया उद्या हे मैदान कसे पार पडते आणि सोन्याला आणि बाकासूरला फेऱ्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा। आणि संध्याकाळी 6 वाजता लॉट काढण्याचा कार्यक्रम पार पाडणार आहे। त्यामुळं ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन नोंद केली आहे त्यांनी आपल्या गाड्या कुठून निघतात, कशा निघतात, यांनी लाईव्हला पावे। धन्यवाद।